केंद्र आणि उत्तर प्रदेशात भाजपचं सरकार असताना राम मंदिराच्या मार्गातले अडथळे दूर व्हायला हवेत अशा शब्दात केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी मोदी आणि योगी सरकारांना घरचा आहेर दिलाय. मंदिर उभारण्याचे तीन पर्याय आहेत, न्यायालयाचा निकाल, परस्पर सहमती आणि कायद्यामध्ये बदल, असं त्या म्हणाल्या. सर्व राजकीय पक्षांना सोबत घेऊन कायद्यामध्ये बदल घडवून आणला जाऊ शकतो असं त्यांनी सुचवलंय. तसंच राम मंदिराचा संबंध 2019 लोकसभा निवडणुकीशी जोडला जाऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. आज प्रदेश में हमारी सरकार है, केंद्र में हमारी सरकार है, ऐसे बहुत अच्छा समय है और मैं राहुल गांधी, मुलायम सिंह जी, ममता बनर्जी सबको अपील करूंगी कि सब लोग मिलकर के एक ऐसा रास्ता निकालें जिससे कि राष्ट्रीय संकल्प के द्वारा भव्य राम मंदिर का निर्माण हो सबकी सहमति से. यही मैं मनोकामना करने आई हूँ. इसको 19 से नहीं जोड़िए, क्योंकि अगर हम इसको 19 से जोड़ेंगे तो लोग एक खुले मन से इसमें हो नहीं सकेंगे. इसलिए हम अपील करते हैं कि 19 से इसको मत जोड़िए, पहले ही कर लीजिए, बाद में कर लीजिए, लेकिन सब मिलके कर लीजिए. श्री 24 तास रहा एक पाउल पुढे.